एकदम उरत कडे मारा कुठे स्ट्राइक केलं योगेश पाटील आपण पाहू शकता. हा चेंडू शपल ऑन साइडला पुलचा लाजवाब फटका. चेंडू चालला फाईन लेग सी मारशा बार दणदणीत चौका. इलेवन उत्तर शिपी संघ तर दुसऱ्या बाजूला सोनारपाडा संघ. हा चेंडू पुन्हा येतात स्वीचा लाजवाब फटका. पॉवर प्ले मध्ये योग्य तऱ्हेची बॅटिंग करतो योगेश वेला. चौकार आणि धावसंख्या भारतीय धावसंख्या धावपळ कधी आपण पाहू शकता या वेला. आठ धावा आपण पाहू शकता. स्पर्धेचा तिसरा दिवस आपण पाहू शकता आणि सेमी फायनलची मॅच एस एम डी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा राऊंड तिकडे मार्गात टाकला योगेश. चेंडू सुरेख फटका इनफील्डच्या वरून उरला आहे. दोन दोन क्षेत्र चेंडूचा पाठलाग करतायत. जबरदस्त चेंडू फीड होईल. दोन धावा इथून कंप्लीट केले आहेत. गुड रनिंग बिटवीन द विकेट. दिवेश पण बोलून त्याच्या मार्गावर राईट राऊंड तिकडे मार्गात. हा चेंडू सुरेख टायमिंग. चेंडू करतो हवाई सफर. जाता जाता मिळून देतोय योगेशला सहा धावा आणि सोनारपाडा संघाला सहा धावा. षटकार. जीवन गोलंदाजी मार्गवर चेंडू पायची चापील होत या वेळेला. पंच सांग विकेट मिळाला. लेफ्ट फोर तिकडे मार्गात स्ट्राईक केला योगेश. शपल ऑन साइड ला पुलचा लाजवाब फटका. चेंडू चालला या वेळेला लॉंग लेग सी मारशा पार. असंख्या धावफल कधी आपण पाहू शकता या वेळेला. 32 धावा. अशा प्रकारची गोलंदाजी जर तुम्ही केलं डीजे मशा दिवसात कमी तुम्हाला वेळ. अशा प्रकारची जर तुम्ही गोलंदाजी केली तर वैभव अशा प्रकारचे चेंडू टाकत बसला तर अख्खा दिवस योगेशकार मारत बसते. उद्देश तुम्ही देखील आहात. हा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू फेकून दिला. चेंडूला पुन्हा एकदा तो क्षेत्र निवडतोय. चेंडू जातोय सीमारशा पार. शक्का. चेंडू शपलून पुन्हा एकदा ऑन साइड ला पुलचा लाजवाब फटका. चेंडू चालला बॅकवर्ड स्केवर लेग रिजन मधून सी मारशा पार. षटकार. खूप चांगली बॅटिंग करतो आतापर्यंत. डोकं शांत ठेवून फलंदाजी केली. हा चेंडू यॉर्कलाईनचा चेंडू फक्त दिशा दिले टर्न केलाय चेंडूला. आपण बघतो स्कोअर लेग रिजनमध्ये डीप पंधरा शतकाला थोडासा कॉम्प्लिक झालाय पण एकच धाव. चांगलं क्रिकेट बघायला मिळतं. 52